हरिओम, मी संतोष सिंह पाटील, वाघोली उपासना केंद्र। गेली 6-7 वर्ष मी बापूसेवेमध्ये कार्यरत आहे आणि या 6-7 वर्षांमध्ये मला छोटे छोटे अनुभव येऊन गेले, त्याच्यातला एक छोटासा अनुभव मी या ठिकाणी शेअर करत आहे। मी बँकेच्या कामानिमित्त माझ्या गावी कोल्हापूरला जात असताना मी कंपनीमध्ये सेकंडशिपचे काम करून जात होतो। रात्रीची वेळ होती, जात असताना माझी खूप धावपळ झाली होती। स्वर्गस्थानला पोचल्यानंतर त्या ठिकाणी कोल्हापूर बस लागलेली होती। कोल्हापूर बसमध्ये बसल्यानंतर मी तिकीट काढलं। तिकीट काढल्यानंतर माझ्या डोळ्यामध्ये झोपेची झापड होती, कारण कंपनीत कामाचा ताण आणि प्रवासाची धावपळ या दोन गोष्टीमुळे माझं शरीर थकून गेलं होतं आणि माझ्या डोळ्यावर झोपेची झापड होती। त्याचवेळी माझ्या ठिकाणी एक व्यक्ती येऊन बसली। 2 सेकंद मी डोळे उघडून त्यांच्याकडे बघितलं, पण मला त्यांचा चेहरा नीटसा आठवला नाही। पण मला ह्या गोष्टीची जाणीव झाली की कोणीतरी व्यक्ती माझ्या शेजारी येऊन बसलेली आहे। प्रवास चालू झाला असताना प्रवासामध्ये मला एवढी गाढ झोप लागली की कोल्हापूर स्टँड केव्हा आलं हे मला माहितीच पडलं नाही। शेवटी मला कंडक्टरनं हाक देऊन उठवल्यानंतर मी खडबडून जागा झालो आणि सर्व पॅसेंजर उतरलेले होते आणि मी माझी सॅग घेण्यासाठी स्टँडिंगमध्ये हात घातल्यानंतर मला कळलं की आपली सॅग चेंज झालेली आहे, त्या ठिकाणी दुसरी सॅग होती। तसाच मी विचार करत गाडीतून खाली उतरलो। उतरल्यानंतर आपली सॅग ओळखीची आहे आणि त्या ओळखीच्या शोधात मी इकडे तिकडे स्टँडमध्ये फिरू लागलो। ती व्यक्ती काय मला नीटशी आठवत नव्हती, पण माझी सॅग माझ्या ओळखीची होती। ती ओळखीची सॅग मला कुठे दिसते का ह्या शोधामध्ये फिरत असताना जवळजवळ 1/2 तास मी त्या ठिकाणी फिरलो, पण मला ती सॅग काय माझी ओळखीची वाटली नाही। मग एका ठिकाणी मी शांत बसलो। शांत बसल्यानंतर मग विचार केला की आता करायचं काय, आणि तेव्हा मला बापूंची आठवण झाली। आणि बापूंची आठवण झाल्यानंतर मी अंतकरणापासून बापूंना हाक दिली आणि बापूंना सांगितलं मला सॅग मिळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण माझे बँकेचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स, पॅन कार्ड, आधार कार्ड्स, बँकेचे चेकबुक्स हे सगळे त्या सॅगमध्ये आहेत आणि ते सॅग मला मिळणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे फक्त तुम्हीच करू शकताय। अजून मी या ठिकाणी 1/2 ते 1.5 तास थांबतो, ती व्यक्ती माझ्याजवळ येऊ देत आणि मला ती माझी सॅग भेटू दे ह्या विचारानं मी तिथं बसलो होतो। त्याच्यानंतर 15 मिनिटातच माझ्या घरून मला फोन आला। माझ्या छोट्या भावानं मला फोन केला होता। मी फोन उचलल्यानंतर माझ्या भावानं मला पहिला प्रश्न हाच केला की दादा तुझी सॅग कुठं आहे। मला थोडा आश्चर्याचा धक्का बसला की ह्यांच्यापर्यंत ही बातमी पोच झाली कशी काय। त्याच्यानंतर मी घडलेली सर्व हकीकत माझ्या भावाला सांगितली। त्याच्यानंतर भावानं मला त्या व्यक्तीचा कॉन्टॅक्ट नंबर दिला। त्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर ती व्यक्ती महालक्ष्मी मंदिराजवळ थांबलेली होती। त्या व्यक्तीने कॉल उचलल्यानंतर सांगितलं की तुम्हाला जेवढं होता येईल तेवढं शक्य लवकर या। त्याच्यानंतर मी लगेच ॲटो पकडली आणि ॲटोनं मी त्यांच्यापर्यंत पोहोचलो। एकच प्रश्न माझ्या मनामध्ये घोळत होता की माझ्या घरचा नंबर त्या व्यक्तीपर्यंत पोहोचला कसा, आणि त्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्यानंतर मी ॲटोमधनं उतरल्यानंतर मी त्यांना पहिला प्रश्न हाच केला की माझा घरचा नंबर तुम्हाला भेटला कसा। त्यानंतर त्याने सांगितलं की तुमच्या सॅगमध्ये तुमच्या फोनची डायरी होती, त्या फोनच्या डायरीमधून मला तुमचा नंबर भेटला। त्यानंतर माझ्या प्रश्नाची उत्तरं उलगडत गेली की आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये मी माझी डायरी सॅगमध्ये कधीच टाकत नाही, पण ह्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये माझी डायरी कशी काय सॅगमध्ये गेली हे मला माहीत नव्हतं आणि हे फक्त शक्य फक्त बापूनेच करून ठेवलं होतं, कारण बापूंना माहिती होतं की ह्या प्रवासामध्ये जे काय प्रॉब्लेम येणार होता ते अगोदरच बापूंना माहिती असल्यामुळे त्यांनी माझ्याकडून त्या प्रॉब्लेमचं निरसन करून ठेवण्यासाठी ती डायरी माझ्याकडून त्या सॅगमध्ये टाकलेली होती। म्हणून मला या ठिकाणी प्रकर्षानं बापूंच्या 2 गोष्टी आठवतात, असे काही शक्य ते करतील बापू आणि एक विश्वास असावा पुरता करता हरता सद्गुरु जैसा अंबज्ञ।